Hello friends, good morning, have a nice day. This is Basveshwar Kargavkar and you all are watching my YouTube channel Speak English with Begin. Friends, how are you? I hope all of you guys are fine. May I right? Okay. Friends, if you are new in my channel and even if you are not subscribed my channel, then please subscribe the channel firstly. You have red colored subscribe button. You can just press that red colored subscribe button and subscribe the channel. Beside the subscribe button, you will get a bell icon. You just press that bell icon. You have four options. Out of these four options, you can select option number one, that is all option. And if you likes my video, then make it like, share it, and give your best comments. If you subscribe my channel Speak English with BK, then you will get daily updates and notification of my channel. Thank you, thanks a lot. Today we will see very interesting topic, that is soft sound of C and hard sound of C. Soft sound of C and hard sound of C. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सी हे जे अल्फाबेट आहे याचा सॉफ्ट साऊंड आणि हार्ड साऊंड म्हणजे सी हे जे लेटर आहे याचं प्रोनाउन्सिएशन करताना आपण दोन पद्धतीनं करतो बघा. उदाहरणार्थ आपण असं जर घेतलं की कॅट, सी ए टी कॅट, ठीक आहे, सी ए टी कॅट, तर सीचा इथं प्रोनाउन्सिएशन आपण ख, कॅट, सी ए टी कॅट, म्हणजे ख असं केलेलं आहे, म्हणजेच हार्ड साऊंड केलेलं आहे, ख, कॅट, कॅट. फॉर एक्झाम्पल सी ए टी, तर याचा आपण साऊंड कसं केलेलं सीचा कॅट, कॅट, ख. याचा सीचा इथं आपण प्रोनाउन्सिएशन कसं केलेलं आहे ख, ख, कॅट, ख, क ला ख, क, ख, क नाही म्हणायचं, ख, म्हणजेच हार्ड साऊंड केलेलं आहे, हार्ड साऊंड. एक्झाम्पल काय, सी ए टी कॅट, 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 म्हणजे ज्यावेळेला आपण सीचं प्रोनाउन्सिएशन करतो त्यावेळेला आपल्या इथं गळ्यामध्ये व्हायब्रेशन्स तयार होतात. कॅट म्हणजे गळ्यामध्ये भरपूर व्हायब्रेशन तयार होतात, तर त्याला हार्ड साऊंड म्हणायचं. आणि ज्या वेळेला आपण सीचं प्रोनाउन्सिएशन करताना आपल्या गळ्यामध्ये कुठलंही व्हायब्रेशन होत नाही किंवा गळा स्थिर राहतो, कॉन्स्टंट राहतो, तर त्यावेळेला सीचं प्रोनाउन्सिएशन हे सॉफ्ट साऊंड असतं सीचा. तर सॉफ्ट साऊंडचे एखादं उदाहरण बघूया आपण. सर्कस, हा सी आहे. आता इथं प्रोनाउन्सिएशन काय झालेलं आहे, क झालं का, इथं कसं कॅट, सी ए टी कॅट, किंवा क कॅट असं झालं. आपण मराठी माध्यमाची मुलं कॅट म्हणतो, पण खडा उच्चार काय कॅट, कॅट. इंग्लिशचा सी ए टी ह्या सीचा प्रोनाउन्सिएशन काय कॅट, क्या, ख, ख आणि ट, कॅट,
कट असा. तर हा झाला हार्ड साऊंड. आता इथं बघा सर्कस. आता आपण इथं इथं जसं क म्हणजे उदाहरणार्थ कॅट आपण म्हणूया थोडक्यात, तर क असा प्रोनाऊन्सिएशन काढलं तर इथं जर आपण क केलं तर कर्कश होईल का नाही? कर्कश. CRCUS कर्कश. पण हे कर्कश म्हणतो का आपण इथं? नाही, कारण इथं सीचा कसा आहे? सॉफ्ट साऊंड आहे. तर इथं सीचा प्रोनाऊन्सिएशन काय होतं? स. स. स म्हणजे सॉफ्टली, अगदी अलगदपणे, म्हणजे जास्त व्हायब्रेशन होत नाही किंवा होतच नाही जवळपास. गळ्यामध्ये कुठलंही व्हायब्रेशन होत नाही. स. स. आणि इथं क्ष. क्ष म्हणजे लॉंग साऊंड किंवा हार्ड साऊंड असल्यामुळं गळ्यामध्ये भरपूर व्हायब्रेशन होतात. तर हे काय झालं? हार्ड साऊंडचं कॅट हे उदाहरण झालं. आणि सर्कस. सर्कस आपण सहज म्हणतो सर्कस. तर इथं हा सी स. स असा या सीचा प्रोनाऊन्सिएशन काय झालेलं आहे? साऊंड स. स. इथं या सीचा प्रोनाऊन्सिएशन काय झालेलं आहे? वरच्या कॅट मध्ये ख. ख. ख साऊंड झालेला आहे, म्हणजेच हार्ड साऊंड झालेला आहे. हार्ड साऊंड. ठीक आहे. आणि इथं सर्कस या लेटर मध्ये किंवा वर्ड मध्ये सीचं प्रोनाऊन्सिएशन स, म्हणजे अगदी हळूवारपणे किंवा सॉफ्टली, म्हणून याचं या सीचं उच्चार किंवा प्रोनाऊन्सिएशन काय स. सर्कस. आता बघा यामध्ये सी वर्ड दोन झालेला, इथे एक आहे, इथे एक आहे. ठीक आहे. पहिल्या सीचं प्रोनाऊन्सिएशन काय झालेलं आहे? स, म्हणजे सर्कस. सर्कस. आता इथं पण सीचं प्रोनाऊन्सिएशन यस किंवा सच व्हायला पाहिजे का? जर झालं असतं तर काय झालं असतं? सर सस झालं असतं. पण तसा वर्ड नाही, कारण या सी नंतर यू आलेले आहे. तर तुम्हाला रूल सांगताना मी सांगेल, यू आल्यानंतर यूच्या अगोदर सी आलं, यू या वर्डच्या अगोदर जर सी आलं लेटर, तर त्याचा उच्चार ख हार्ड साऊंड मध्ये करायचा. आणि आयच्या अगोदर जर सी आलं, आयच्या पूर्वी जर सी आलं, त्याचा उच्चार सॉफ्ट साऊंड स असा करायचा. तर कसं होईल? सर्कस. कसं? सर्कस असा उच्चार होतो, सर्कस. परंतु आपण म्हणताना मराठी माणसं कसं म्हणतो? सर्कस. सर्कस. पण खरं प्रोनाऊन्सिएशन हे आहे सर्कस. सर्कस. दुसरं जर उदाहरण घ्यायचं झालं तर कॉटन. COTTAN कॉटन. आता हे कॉटन म्हणजे काय? कापूस. हे मराठी माणसं सरळ म्हणतात की कॉटन. कॉटन असा आपण उच्चार करतो, पण खरा उच्चार कॉटन आहे का? कॉटन. कॉटन. काय? कॉटन. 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 पण आपण काय म्हणतो? कॉटन. आपण मराठी भाषिक असल्यामुळे याला मराठीत वाचल्यासारखंच इंग्लिशला वाचतो आणि इथंच चूक करतो प्रोनाऊन्सिएशन करताना. आपण जसं आई शिकलो किंवा क का की की शिकलो, म्हणजे आई पासून साधारण आहा हे जे 11 वर्ड आहेत, आ इ ई उ ऊ ओ ओ, हे जे वर्ड आहेत, पहिले जे 11 वर्ड आहेत ते स्वर आहेत मराठीतले. आणि क ते ज्ञ, क ख ग घ पासून ज्ञ पर्यंत हे व्यंजन आहेत. तसंच इंग्लिशमध्ये सुद्धा 5 वॉवेल्स. वॉवेल्स वॉवल म्हणजे स्वर, ए ई आय ओ यू, हे 5 वॉवल आहेत आणि बाकीचे कन्सोनंट म्हणजे व्यंजने आहेत.
हे पाच सोडून ए आय ओ यू हे पाच वर्ड सोडून जे बाकीचे 21 वर्ड आहेत ते कन्सोनंट आहेत आणि पाच हे काय आहेत पॉवल. पॉवल म्हणजे स्वर आहेत. तर ह्याला प्रत्येक वर्डला एक साऊंड असते इंग्लिशमध्ये. आपण इंग्लिश वर्डचा जर साऊंड नीट अभ्यासला तर आपल्याला चांगल्या प्रकारे किंवा जे फॉरेनर्स इंग्लिश बोलतात अगदी त्या पद्धतीनं आपल्याला इंग्रजी बोलता येणार आहे. आपली प्रोनाऊन्सिएशन सुधारणार आहे. आपण जर इंग्रजीला मराठी प्रमाणात जर ट्रीट केलं किंवा मराठी प्रमाणात जर वाचलं तर आपण मराठीतच बोलत आहोत असंच वाटतं. इंग्लिशची एक स्टाईल आहे. उदाहरणार्थ अमेरिकन इंग्रजी किंवा युरोपियन इंग्रजी हे हे जे लोक बोलतात त्या पद्धतीनं आपल्याला इंग्रजी बोलता आलं पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला सॉफ्ट साऊंड कोणते आणि हार्ड साऊंड कोणते कळले पाहिजे. तर सीचे हे जे सॉफ्ट साऊंड आहेत आणि हार्ड साऊंड आहेत हे कसे ओळखायचे याचा एक आता छोटासा तक्ता देतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तक्ता म्हणजे टेबल देतो. सॉफ्ट सी म्हणजे साऊंड सॉफ्ट सीचा साऊंड ज्या वेळेला सॉफ्ट असतो तो कसा आणि हार्ड हार्ड सी. ज्या वेळेला हे सी वर्ड आय ई आणि वाय आय ई आणि वायच्या पूर्वी आलेला असेल किंवा जवळपास आलेला आहे त्याच्या बाजूला आलेला असेल म्हणजे आय ई वायच्या सोबत जर सी वर्ड आलेला असेल तर याचा साऊंड कसा होतो सीचा साऊंड कसा होतो स स असा होतो. स चा पाय मोडलाय बघा इथे लक्ष ठेवा. स कसं वाचायचं स स स म्हणजे आतल्या आत अगदी. आणि हार्डशी ए यू आणि ओ या वर्डच्या सोबत जर सी आलेला असेल तर त्याचा प्रोनाऊन्सिएशन किंवा साऊंड कसा होतो ख ख ख. कसा ख म्हणजे गळ्यामध्ये भरपूर व्हायब्रेशन तयार होतात. ख हार्ड हार्ड हा सीचा साऊंड कसा आहे ख ख ख ख. नरड्यामध्ये आपल्या किंवा गळ्यामध्ये भरपूर व्हायब्रेशन तयार होतात. तर हा कसा झाला हार्ड साऊंड आणि हा कसा सॉफ्ट साऊंड. हा कसा आहे सॉफ्ट साऊंड आणि हा हार्ड साऊंड. सी हा वर्ड आय सोबत असेल किंवा ई सोबत असेल किंवा वाय सोबत असेल तर त्यावेळेला सी चा उच्चार स असा होतो. आणि सी हा वर्ड ए सोबत यू सोबत किंवा ओ सोबत असेल तर त्याचा उच्चार किंवा प्रोनाऊन्सिएशन किंवा त्याचा साऊंड ख ख असा होतो. आता एक्झाम्पल बघूया याची. सर्कस सर्कस. दुसरे एक्झाम्पल सेंट सर्कस किंवा सेंट हास हास. सायलेंट सी सायलेंट आहे तर कसं होईल सर्कस सर्कस स आणि रकस सर्कस स. आणि इथं सेंट म्हणजे एस किंवा स आलेला आहे सीचा साऊंड. आता हार्डशी मध्ये बघा कॅट सीएटी कॅट कोट कप क्युअर
याचं तिसरं उदाहरण घेऊ सायकल. आता इकडे लक्ष द्या. आय, ई आणि वाय सोबत जर सी आला तर त्याचा साऊंड सॉफ्ट साऊंड होतो. स स स स एकदम सॉफ्टली होतो. आणि ए यू ओ च्या सोबत आला तर त्याचा साऊंड ख ख भरपूर व्हायब्रेशन आपल्या थ्रोट मध्ये होतात. हार्ड साऊंड येतो. तर याचा उच्चार यावेळी इथं सीचा स न करता, आता उदाहरण इथं जर आपण सच केला असतं इथल्याप्रमाणे सर्कस म्हणलं बघा, तसं इथं स सट झालं असतं, CAT सट झालं असतं. पण आपण सट म्हणतो का? नाही. काय म्हणतो? कॅट. कॅट. इथं काय म्हणतो आपण? कॅट. कॅट म्हणजे मांजरी किंवा मांजर. कोट. कोट. आणि क्युअर. क्युअर. क्युअर म्हणजे बरे होणे. तर ज्या वेळेला हार्ड सी असतो किंवा सीचा साऊंड, सॉरी सी हा वर्ड ए वाय किंवा ओ सोबत असतो तर त्यावेळेला त्याचा साऊंड हार्ड होतो. उदाहरणार्थ आता हा सी ए सोबत आहे म्हणजे पहिल्या वर्ड, तर कॅट, CAT कॅट. ओ सोबत कोट. पुन्हा यू सोबत CUP कप किंवा CURE क्युअर. तर इथं हार्ड साऊंड झालेला आहे आणि क सारखा झालेला आहे. ख ख ख. आणि इथं सॉफ्ट साऊंड मध्ये सीचा प्रोनाउन्सिएशन किंवा साऊंड कसं होईल? स स स. म्हणजे अगदी सॉफ्टली. तर नीट लक्ष द्या. सर्कस, तर आपण सॉफ्ट साइड साऊंड असल्यामुळं सीचं प्रोनाउन्सिएशन काय केलं? स. सर्कस. आपण इथं जर क त्या तिकडला जर साऊंड वापरला तर काय होईल याचा शब्द अर्थ? कर्कस. पण कर्कस म्हणतो का आपण? सर्कसच म्हणतो. किंवा सेंट, केंट होईल. पण ही केंट वाचायचं का? रॉंग. ज्याला म्हणजे हाफ नॉलेज आहे किंवा पूर्ण नॉलेज नाही किंवा ह्याचं साऊंड माहित नाही, तर तो जर वाचायला निघाला इंग्लिश तर तो काय म्हणेल? केंट. CENT केंट म्हणेल. तर तसं होत नाही. तर इथं काय आहे? सॉफ्ट साऊंड. फ्रेंड्स इकडे लक्ष द्या. तर हा जो पहिला सी आहे सर्कस मधला तो सॉफ्ट साऊंड आहे आणि हा दुसरा जो सी आहे त्याचा साऊंड हार्ड साऊंड आहे. म्हणजे सर्कस. सर्कस. CENT सेंट. या सीचा प्रोनाउन्सिएशन सायलेंट असल्यामुळं हा सीचा साऊंड कसा होईल? सीचा साऊंड कसा होईल? सेंट. म्हणजे सॉफ्ट साऊंड. सायकल. आता इथं बघा, सायकल मध्ये हा जो पहिला सी आहे तो सॉफ्ट सी आहे आणि हा जो सी आहे तो हार्ड सी आहे. तर याचा ख होईल सायकल. ओके. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण सॉफ्ट सी अँड हार्ड सी, द साऊंड ऑफ सी, दॅट इज सॉफ्ट सी अँड हार्ड सी, हे पाहिलेलं आहे. आय होप ऑल ऑफ यू गाईज अंडरस्टँड टुडेज सब्जेक्ट व्हेरी वेल. And even if you have any difficulty about this topic, then please contact me, or you just put your difficulty in comment box. I will try out to sort out your difficulty. Thank you. Thanks a lot. Keep smiling forever. Have a nice day.